भाजपाचे ज्येष्ठ नेते विजय वरपुडकर आणि तहसीन अहमद खान यांच्या हस्ते आज उर्सामध्ये फिश टनल याचे उद्घाटन संपन्न झाले। आज 2 फेब्रुवारी रोजी परभणी शहरात सुरू झालेल्या तुरुपीर बाबा यांच्या यात्रेनिमित्त मोठ्या प्रमाणात उर्साला प्रारंभ झाला असून या वर्षामध्ये विविध देखावांचे खेळणे, मीना बाजार, राहट पाळणे, मोदका कुवा पन्नालाल आणि विविध प्रकारच्या खेळण्या या निमित्ताने पाहायला मिळत आहे। परभणीकरांच्या सेवेत दाखल झालेले आज मुख्य आकर्षण म्हणजे मराठवाड्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात पहिल्यांदाच परभणीकरांसाठी खास फिश टनल या प्रमुख देखाव्याचे उद्घाटन यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले। फिश टनलचे वैशिष्ट्य आहे की विविध देशातील तब्बल 350 प्रकारच्या रंगबिरंगी विविध जातीच्या असणाऱ्या माशा या आकर्षणाचे केंद्रबिंदू आहेत। या निमित्ताने आलेल्या सर्व भाविक भक्तांनी इथे भेट देऊन त्याचा आनंद घ्यावा असे आवाहन माजी नगरसेवक फारुक बाबा, माजी नगरसेवक मुजाहिद मेमन, दिनेश परसावत, फेरोज बाबा, हयात खान, करीम बॉस, अली खान, मोहसिन खान यांच्या वतीने करण्यात आली आहे। या निमित्ताने आलेल्या मान्यवरांनी सर्व यात्रेकरूंना उर्साच्या शुभेच्छाही दिल्या। दिव्यांग आघाडीच्या शिवजयंती महोत्सवाच्या अध्यक्षपदी विशाल बनसोडे यांची निवड करण्यात आली। दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या हर्ष उल्हासात साजरी केली जाते। त्याच अनुषंगाने आज परभणीमध्ये दिव्यांग आघाडीच्या वतीने एक बैठक संपन्न झाली। या बैठकीच्या अध्यक्षस्थानी अंगद सोंगे हे होते। या बैठकीला दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते। यावेळी शिवजयंतीच्या अध्यक्षपदी विशाल बनसोडे यांची निवड करण्यात आली। संजय वाघमारे यांनी हा प्रस्ताव ठेवला आणि राहुल यांनी त्या प्रस्तावाला अनुमोदन दिले। त्यासोबतच या बैठकीला संजय वाघमारे, राहुल शिवभगत, माऊली कदम, अभिनंदन गुळवे, प्रदीप गांधारे, दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते।